संकल्प असावेत तुमचे नवे, मिळाव्यात त्यांना नव्या दिशा, प्रत्येक स्वप्न पूर्ण व्हावे तुमचे। याच वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। माननीय ॲडव्होकेट संजयराव शिवाजीराव काळेसाहेब, संचालक पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक मार्विक पुणे, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर, आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर, उपबाजार आवार नारायणगाव, सर्व संचालक मंडळ, कर्मचारी वर्ग, सर्व टोमॅटो व्यापारी, धनमिठी आडतदार, तरकारी आडतदार, हमाल मापाडी वर्ग, शेतकरी बंधू आणि भगिनी या सर्वांच्या वतीनं साहेब आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा।